पुन्हा तर दुसऱ्या कुठल्या मुलीकडे बघितलं ना, आज नाक फोडलंय, उद्या याच चौकात येऊन डोळे फोडीन. तुमची मुलगी दारू पिऊन धिंगाणा घालत होती आमच्या घरात. कोण? तुमची मुलगी. पण नाईलाजानं मला तिला पोलिसात द्यावं लागलंय. पोलीस स्टेशन मधून बोलते. पोलीस स्टेशन? पुन्हा तर दुसऱ्या कुठल्या मुलीकडे बघितलं ना, आज नाक फोडलंय, उद्या याच चौकात येऊन डोळे फोडीन. तुमची मुलगी दारू पिऊन धिंगाणा घालत होती आमच्या घरात. कोण? तुमची मुलगी. पण नाईलाजानं मला तिला पोलिसात द्यावं लागलंय. पोलीस स्टेशन मधून बोलते. पोलीस स्टेशन? पुन्हा तर दुसऱ्या कुठल्या मुलीकडे बघितलं ना, आज नाक फोडलंय, उद्या याच चौक. मराठी कला विश्वातील अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी डेली चक्कर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.